याचा मुकाबला केला गेला नाही तर कदाचित मी एकच गोष्ट सांगेन की आता तुम्ही बोलत ते महत्वाचं आहे. एक गोष्ट अतिशय महत्वाची आहे की त्यांनी पक्षाचं नाव आणि चिन्ह जरी चोरलं किंवा चोरण्याचा प्रयत्न जरी केलेला असला आणि त्याला मी तर मगाशी माझ्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की हा पूर्वनियोजित कट होता आणि आहे. पण आता आपण जे म्हणालात की त्यांनी शिवसेना नाव चोरलं तरी ठाकरे नाव नाही चोरू शकत. त्याच्यामुळे एका गोष्टीत तर मी नक्कीच भाग्यवान आहे की मी बाळासाहेबांच्या आणि माच्या पोटी जन्माला आलो. ते भाग्य काही त्यांना मिळालेलं नाही आणि ते भाग्य त्यांना दिल्लीवाले काही देऊ शकत नाहीत. कारण दिल्लीवाले किती जरी उठले मातले तरी ती माणसंच आहेत. प्रश्न एवढाच आहे जे मी काल माझ्या उत्तर भारतीयांच्या एका बैठकीत बोललो की आज ही परिस्थिती त्यांनी शिवसेनेवर लादण्याचा प्रयत्न केलाय. ही परिस्थिती उद्या देशातल्या कोणत्याही पक्षावरती ते आणू शकतात आणि आत्ताच जर का याचा मुकाबला केला गेला नाही तर कदाचित येत्या 2024च्या लोकसभेची जी निवडणूक आहे ती आपल्या देशातली शेवटची निवडणूक ठरू शकेल. कारण त्याच्यानंतर हुकुमशाहीचा नंदाना सुरू होऊ शकतो. हिंदुत्व नक्कीच आम्ही हिंदुत्व काय सोडलेलं नाही, सोडणार नाही. पण आमचं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे. त्याच्यामुळे राष्ट्र प्रथम आणि हिंदुत्वाचा बोथा घालून राष्ट्र गिळायला जर कोणी निघाला असेल तर एक कडवट सच्चा राष्ट्रवादी, आता राष्ट्रवादी म्हटल्यानंतर पुन्हा तुम्ही पवारांशी संबंध नका लावू, राष्ट्रीय हिंदू म्हणून जे या विचाराचे आहेत त्यांनी लढाईला उभं राहिलं पाहिजे. आज एक कार्टून मी तुम्हाला दाखवतोय मुद्दामून, मिड डे मध्ये छापून आलेलं आहे. आता असं म्हणतात की काही शब्द जे काही काम करू शकत नाहीत किंवा साधलं जात नाही काही असंख्य शब्दांनी ते एका कार्टून मध्ये साधलं जातं. तर हे मिड डे मध्ये छापून आलेलं कार्टून आहे. सामन्यात नाही, उद्या सामन्यात छापायला सांगितलेली मिड डेची परवानगी घेऊन. आणि त्याच्यात त्यांनी त्या कार्टून मध्ये असं दाखवलेलं आहे, घरफोडी झालेली आहे. इकडे भगवा झेंडा पण दाखवलाय त्यांनी. हे मी काढलेलं कार्टून नाहीये. आणि त्याच्यात तो पोलीस जो आहे तो त्या घर मालकाला सांगतो की he has 2/3 of your assets. That means it all belongs to him. म्हणजे घरफोडी केलेली आहे, दरोडा घातलेला आहे, दरोडा घालून जेवढं काही आपल्या खोक्यात घेता येईल तेवढं घेतलेलं आहे. आणि पोलीस त्याला सांगतात की याच्या सगळ्या खोक्यामध्ये सगळी तुझी 2/3 पेक्षा जास्त मालमत्ता याच्याकडे चोराकडे, त्याच्यामुळे सगळी उरलेली पण त्याचीच आहे. याला लोकशाही मानायची का? निवडणूक आयोगाने जो काही निकाल दिलेला आहे हा निकाल अत्यंत अयोग्य आहे. कारण घटनाक्रम जो घडलेला आहे त्या घटनेच्या क्रमाप्रमाणे निकाल अपेक्षित आहे. पहिली आम्ही 16 जणांच्या अपात्रतेची जी काही तक्रार केलेली आहे आणि त्याची सुनावणी उद्यापासून सर्वोच्च न्यायालयात सुरू होते आहे. मी मध्ये आपल्याला बोलून सांगितलं होतं की तो निकाल जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत निवडणूक आयोगाने निकाल देऊ नये. ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाने निकाल दिलेला आहे तो अयोग्य आहे. त्याला आम्ही आव्हान दिलेलंच आहे सर्वोच्च न्यायालयात. आमची विनंती की उद्या त्याची सुनावणी व्हावी. आम्ही अशी प्रार्थना सर्वोच्च न्यायालयाला केलेली आहे. मुद्दा काय येतो की 2/3 हे कधी घडले? ते एका संख्येने गेलेत का? तर गेलेले नाहीत. 16 जण आधी गेलेत, त्यांची अपात्रतेची केस ती तिकडे दाखल आहे. त्याच्यानंतर मला वाटतं 23 जणांच्या अपात्रतेची आम्ही तक्रार केलेली आहे, ती केस चालू आहे. त्याची टोटल मारून जर 2/3 करणार असाल तरी सुद्धा घटनेमध्ये असं लिहिलेलं आहे की 2/3 ना कुठल्या तरी पक्षामध्ये विसर्जित व्हायलाच पाहिजे. ते विसर्जित झालेले नाहीत. त्याच्यामुळे ते घटनेच्या नुसार जे काही घटनातज्ञ माझ्याशी बोललेत त्यानुसार ते अपात्र ठरवले गेलेच पाहिजेत. अशी एक घटनेच्या मध्ये जी काही नमूद केलेली कलम आहे त्यानुसार जे लिहिले त्याप्रमाणे हे व्हायला पाहिजे. आता त्याच्या आधी निवडणूक आयोगाने ही घाई करण्याची काय गरज होती? मधल्या काळामध्ये ज्या पद्धतीने निवडणूक आयुक्त नेमले गेले की प्रशांत भूषणनी एक केस केलेली आहे आणि त्यातले एक वादग्रस्त आयुक्त या 3 आयुक्तांमधले एक आयुक्त आहेत. जर मी चुकत असेल तर मी माफी मागेन.
पण जर मी बरोबर बोलत असेल तर हा प्रश्न सगळ्यांनी विचारला पाहिजे की ज्यांच्या नेमणुकीवरती प्रशांत भूषण यांनी केस दाखल केलेली आहे की घाईघाई त्यांची नेमणूक कशी काय केली. बरी नेमणूक झालेली आहे, निवड नाही. म्हणजे आपल्या लोकशाहीचं सर्वात मोठं एक दुर्दैव असं आहे की पक्षांतर्गत लोकशाही पाहिजे, पक्षांतर्गत निवडणुका पाहिजेत, देशात निवडणुका पाहिजेत. सगळ्या गोष्टी जर निवडणुकीने होत असतील आणि निवडणूक आयुक्त मात्र नेमणुकीने होत असेल तर मग लोकशाहीचा मूळ जो गाभा आहे तोच पुढे तर धोक्यात येतोय. जसं सर्वोच्च न्यायालयाचं ते कॉलेजियम आहे किंवा की काय त्याला एक शब्द आहे मराठीमध्ये न्यायवृंद, त्याच्यावरती आता आक्षेप घेतला गेला होता केंद्रीय कायदा मंत्र्यांनी रिजिजू आणि लोकसभेच्या अध्यक्ष राज्यसभेच्या सभापतींनी. पण न्यायमूर्ती खंबीर राहिले म्हणून सरकारला बॅकफुटला जावं लागलं. म्हणजेच काय की निवडणूक आयुक्त आम्ही आमचे चाकर असतील तेच नेमणार, न्यायालयामध्ये सुद्धा आमची हुकूमत चालणार. अशा पद्धतीने जर का केंद्र सरकार जाऊ इच्छित असेल आणि जायला त्यांनी सुरुवात केली असेल तर एका गोष्टीबद्दल मला नक्कीच समाधान आणि आनंद व्यक्त करायचा आहे की ह्या त्यांच्या जी काही बेधुंदी होती त्याला सर्वोच्च न्यायालयाने चाप लावला. म्हणून आम्ही तुमच्याच माध्यमातून आणि प्रसिद्धी प्रिंट मीडियातून वाचलं की सर्वोच्च न्यायालयाच्या ठामपणापुढे केंद्र सरकारला माघार घ्यावी लागली. जर सर्वोच्च न्यायालय उद्यापासून सुनावणी घेतच आहे आणि त्या सुनावणीचा निकाल काय लागू शकतो हे घटनातज्ञांनी सांगितलेलं आहे. म्हणून कुठेतरी गुंतागुंत वाढावी म्हणून घाईघाईने निवडणूक आयोगाने हा निकाल तर दिला नाही ना, तीच शक्यता मला जास्त वाटते. कारण आजपर्यंत मला नाही आठवत असं कुठे झालंय की एखाद्या पक्षामध्ये वाद निर्माण झाल्यानंतर चिन्ह गोठवलं जातं, नाव गोठवलं जातं. जे नाव आणि चिन्ह आमचं अंधेरीच्या पोटनिवडणुकीचं निमित्त सांगून गोठवलं गेलं होतं. मग मला कुठे मुखवटा घालण्याची गरज नाही. मी सरळ सरळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावाने आणि मशाल चिन्ह घेऊन निवडणूक लढली. आम्ही आमच्या पक्षाने ती निवडणूक जिंकली. ज्यांनी घाईघाई ते चिन्ह गोठवून घेतलं होतं त्यांनी आणि त्यांचे राजकीय जे कोण त्यांनी म्हणतात, कारण काल मला वाटतं कोणतरी म्हणाले की अमित शहा त्यांना वडिलांसारखे आहेत. आता किती लोक त्यांना वडिलांसारखे वाटतात मला माहित नाही, माझे वडील तर ते चोरतातच आहेत. तर त्यांनी निवडणूक ती लढण्याची हिंमत पण नाही दाखवली. अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी घडताना कुठेही जे मी तुम्हाला सांगत होतो की जसं पूर्वी काँग्रेसमध्ये सुद्धा वाद झाला होता इंदिरा गांधींच्या वेळेला, तेव्हा सुद्धा सिंडिकेट आणि इंडिकेट असे दोन गट स्थापन केले गेले. त्यांचं मूळ एक पहिल्यांदा मला वाटतं आधी काय होतं, बैल जोडी एक होती, त्याच्यानंतर गाय वासरू होतं. तेव्हा गाय वासरू नका विसरू ही घोषणा गावोगावी खेडोपाडी गेली होती. ते गाय वासरू हे चिन्ह गोठवलं गेलं. मग इंदिराजीने हात घेतला आणि मग ती हातची सफाई इतके वर्ष सगळ्यांनी बघितली. समाजवादी पार्टीच्या मध्ये जेव्हा हा वाद झाला होता त्यावेळेला समोरचे जे होते त्यांनी मला वाटतं तो दावा दिलाच नाही, कोर्टात ते गेलेच नाही. त्याच्यामुळे ते नाव आणि चिन्ह अखिलेशला मिळालं. जयललिता आणि जानकी रामचंद्र यांच्यामध्ये जेव्हा वाद झाला तेव्हा त्या दोघी जणींमध्ये समेट झाला आणि मग नाव आणि चिन्ह ते मिळालं. बाकी कोणालाही असं नाव आणि चिन्ह हे एका गटाला हे तुझं म्हणून दिलेलं नाही. पंटी पण गोठवली नाही त्यांनी, मला वाटतं त्यांनी बदलली. ती पंटी विजली त्यांची, लोकांनीच विजवून टाकली. कारण तेव्हा त्यांची डिपॉझिट जात होती. हा मुद्दा मी बोलवलं तेवढं तुम्ही मध्ये ती पंटी घुसवलीत. चिन्हाच्या बाबतीतच जे मी सांगत होतो तुम्ही मध्येच गडबड करून टाकली माझी, काहीतरी ती लिंक तोडली तुम्ही माझी. दुसरा पण हे काय सांगत होतो, असे वाद झाले तेव्हा जानकी रामन आणि दिलं नाही कुणाला चिन्ह, कुणाला दिलं नाही आणि पक्ष दोन्ही काँग्रेस नाही थांबा आता मध्ये बोलू नका कोणी. आता मधल्या काळामध्ये जेव्हा या वादाची सुरुवात झाली हे मी परवाच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सुद्धा बोललो की निवडणूक आयोगाने आम्हाला शपथपत्र सादर करायला सांगितले, प्रतिज्ञापत्र, मग सदस्य संख्या दाखवा. आता त्याच्यामध्ये 4-6 महिने गेले. मधल्या काळामध्ये बातम्या पण अशा आल्या की शिवसेनेने बोगस शपथपत्र दिली. तिथे क्राईम ब्रँचचे पोलीस हे ठिकठिकाणी गेले आणि त्यांची शपथपत्र तपासली आणि त्याच्यामध्ये असत्य असं काहीच नाहीये, ही शपथपत्र योग्य आहेत असाही दाखला त्यांनी दिला. मी तर लोकांना माझ्या पदाधिकाऱ्यांना घरी बोलून सांगितलं होतं की कागदाची लढाई आहे,
कागदाची लढाई आपल्याला कागदाने लढावी लागणार. तुम्हाला पदाधिकाऱ्यांना शपथपत्र द्यावी लागतील. 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती आपण ती शपथपत्र दाखल केली. त्यांनी सांगितलेल्या फॉर्मॅटमध्ये ती आम्ही दाखल केली. गठ्ठेच्या गठ्ठे तेव्हा पाऊस पण होता. त्या पावसामध्ये सुद्धा ट्रेननी आम्हाला तिकडे न्यावे लागले. हे गठ्ठे तिकडे आम्ही जे काही नेऊन दिले ते परत सांगतो, आम्ही आमच्या घरी रद्दी वाढली आणि रद्दीला काय भाव मिळत नाही म्हणून निवडणूक आयोगाकडे नेऊन द्या म्हणून दिलेलं नाही. तर निवडणूक आयोगाने आम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला तुमच्या पदाधिकाऱ्यांची प्रतिज्ञापत्र आणि सदस्य संख्या ही दाखवावी लागेल. त्यानुसार आम्ही दाखवली होती. आता एवढ्या लाखोनी आम्ही सगळा हा उपद्व्याप केल्यानंतर अचानक जर का आता निवडणूक आयोग असं म्हणायला लागला की ते काही चालणार नाही, तुमचे जे निवडून आलेले होते त्यांच्या संख्येनुसार हे पक्ष कोणाचा ठरवला जाईल, ठीक आहे, हरकत नाही. पण त्या पात्र आहेत का अपात्र याचा फैसला आधी व्हायला पाहिजे. आणि जर का तुम्हाला हाच निकष लावायचा होता तर आम्हाला एवढी मेहनत करायला का लावली? का माझ्या शिवसैनिकांना पदरमोड करायला सांगितली? का 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती तुम्ही आमची प्रतिज्ञापत्र घेतली? जो काही एक त्यांनी सांगितलं की आणि आमची जी काही कार्यकारिणीची सभा झाली होती, प्रतिनिधी सभा, तिचा तपशील दिलेला नाही, ती आम्ही सीडी सुद्धा दिलेली आहे. आता त्याच्यात त्यांचं म्हणणं की कव्हरिंग लेटर मध्ये ते लिहिलेलं नाहीये. मग कपिल सिब्बलने सांगितलं की तुमच्याकडे जे काही विषय येतात त्याचं गांभीर्य तुम्हाला कळत नाही का, की केवळ तुम्ही कव्हरिंग लेटर वाचून तुमचा निकाल देता, त्याच्या आत पाकिटात काय बघता की नाही? पाकिटामध्ये आम्ही ते दिलेलं आहे आणि ते मला वाटतं क्लिप अरविंद तुम्ही व्हायरल सुद्धा केली. तर हा सगळा विषय बघितल्यानंतर निवडणूक आयोग आत्ताचा जो आहे तो बरखास्त झाला पाहिजे, केला पाहिजे आणि निवडणुकीच्या प्रक्रियेने निवडणूक आयुक्त नेमले गेले पाहिजेत, ही माझी शिवसेनेची मागणी आहे. कारण हा निकाल मी मानायला तयार नाही. हा सरळ सरळ अन्याय आहे. आणि काल परवाकडे अमित शहा येऊन गेले आणि त्यांनी सांगितलं की शिवसेना आणि भाजप युती, ती ही युती नाही, हे चोरलेलं धनुष्यबाण आहे, चोरलेलं धनुष्यबाण आहे. आणि मी तर आव्हान दिलेलं आहे की हे शिवधनुष्य आहे, जे रावणाला नाही पेललं ते मिंद्यांना काय पेलणार आहे? मिंद्यांना तर पेलणंच शक्य नाहीये. पण त्याच्या मागे जो शिवसेना संपवण्याचा कट आहे, म्हणजे आज शिवसेना नाव आणि चिन्ह हे त्यांना देण्याचा प्रयत्न झालेला आहे. उद्या त्यांच्या ज्या केसेसमुळे ते तिकडे गेले त्या केसेस कडून यांना संपवलं तर शिवसेना संपली. असं जर का दिल्ली शहरांचा डाव असेल तर हा एवढा काही सोपा नाहीये. आणि म्हणून मला असं वाटतं की एक शेवटची आशा सर्वोच्च न्यायालयाकडनं आम्हाला आहे. आम्ही निवडणूक आयोगाच्या विरुद्ध, कालच्या निकालाच्या विरुद्ध सर्वोच्च न्यायालयात गेलेलो आहोत. उद्या त्याची सुनावणी घ्यावी म्हणून सर्वोच्च न्यायालयाकडे प्रार्थना सुद्धा केलेली आहे. आणि आम्हाला खात्री आहे की त्यावेळेला दूध का दूध आणि पाणी का पाणी काय असतं ते झाल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे, हे एवढं मला म्हणून सांगायचं होतं. या पलीकडे तुम्हाला काही विचारायचं असेल विचारा. अजिबात होऊ शकत नाही. कारण याच्यामध्ये ज्या वेळेला 2 गटांना मान्यता दिली गेली त्यावेळेला दोन्ही गट आहेत हे मान्य केलं गेलेलं आहे. त्याच्यानुसार त्यांना ते नाव आणि चिन्ह, आम्हाला नाव आणि चिन्ह वेगळं दिलं गेलं. जो प्रश्न होता मूळ नाव आणि चिन्ह हे कोणाचं ते तसं त्यांनी देता कामा नये, तसं ते देऊ शकत नव्हते. ती सगळी खातरजमा केल्याशिवाय आम्ही त्याला चॅलेंज दिलेलं आहे. पण त्या गटाला त्यांनी ते नाव आणि चिन्ह दिलेलं आहे. आमच्या गटाचा आणि त्या गटाचा संबंध नाही. आता 28 तारखेनंतर हे चिन्ह जे आहे ते तेवढीच मुदत राहणार आहे. पक्षाचं नाव देखील तेवढीच मुदत राहणार आहे. तुम्हाला नवीन नाव शोधा. मुळामध्ये पहिल्या प्रथम आम्ही सर्वोच्च न्यायालयात या आदेशाला आव्हान दिलेलं आहे. त्याच्यामुळे 2-3 दिवसात ते काय निर्णय देतात हा पण एक महत्वाचा विषय राहील. आणि स्थगिती दिल्यानंतर शेवटी नाव आणि चिन्ह हे आम्हाला सुद्धा आमचं जे आत्ता तात्पुरतं जे काय आहे ते पुढे हे करण्यासाठी मागणी करावीच लागेल. ते त्यांनाही करावी लागेल. त्यांचं जे काय तात्पुरतं नाव आणि चिन्ह आहे ते त्यांच्यासाठी त्यांनाही मागणी ती करावी लागेल. नाही, या दरम्यानच्या काळात ते अपात्र ठरले तर काय होणार त्यांचं, हा पण प्रश्न आहे. मग ते 40 लोक अपात्र होतील. निधीचा जो दावा आहे ना तो ठरवण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला नाही. निवडणूक आयोगावरती केस केली जाईल, खटला भरला जाईल. कारण कोणाच्याही निधीवरती दरोडा घालण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला नाही. निवडणूक आयोगाला फक्त आणि फक्त निवडणुकीसाठी चिन्ह आणि पक्षाचं नाव ठरवण्याचा अधिकार आहे. त्या व्यतिरिक्त निवडणूक आयोगाला अधिकार नाही. निवडणुका देशात घेणं हा अधिकार त्यांचा आहे. पक्षांतर्गत लोकशाही जिवंत आहे की नाही हे बघण्याचा अधिकार आहे. पण हे तुझं निवडणूक आयोग म्हणजे काही सुलतान नाहीये.
मला शरद पवारांचा तर आलाच होता, ममता बॅनर्जींचा आला होता, नितीश कुमार माझ्याशी बोलतात की जरा माझी चुकामूक झाली. अनेकांचे फोन येत आहेत, मी त्यांच्याशी बोलतोय आणि मला असं वाटतं की हे जे प्रकरण आहे हे प्रकरण आता देशभर पेटेल. कारण आज एका पक्षावरती पाळी आणल्यानंतर उद्या सुद्धा बाकीचे पक्ष याच पद्धतीने ते संपवतील की काय ही भीती नागरिकांच्या मनात आहे. आणि मग देशातली लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर ती लोकशाही 150 वर्षांच्या इंग्रजांच्या गुलामगिरीनंतर फक्त 75 वर्षच देशात शिल्लक राहिली होती का, असा प्रश्न आपल्याला भावी काळ विचारेल. चुनाव आयोग को बर्खास्त कर देना चाहिए, चुनाव आयोग की नियुक्ति नहीं होनी चाहिए, उसमें भी चुनाव होना चाहिए. अगर चुनाव आयोग जिसको कहा जाता है वो ही अगर उसकी नियुक्ति की जाए तो चुनाव आयोग का है. इसलिए मैं कहता हूं कि वो बर्खास्त करना चाहिए. हमारा विश्वास बिल्कुल नहीं है. इसके पहले भी ईवीएम वगैरह सारी चीजों पर हमने हमारी आशंका जताई थी, आज भी सारे लोग जता रहे हैं और मैं तो मानता हूं कि इसको तुरंत बर्खास्त करना चाहिए और जो भी सुनवाई है सुप्रीम कोर्ट में होनी चाहिए. तो हिंदी में बात कर रहा हूँ ना, करना नहीं. कल बड़ा बयान दिया है, उन्होंने कहा है कि पिछली बार हम लोगों ने 42 सीटें जीती थी, अब हमारा टारगेट 48 सीटें जीतने का. पूरे देश में मेरी शुभकामनाएं उनको. वो अमित शाह जी ने कहा 48 सीट तो पूरे देश में है, 48 सीट भी उनकी आई तो मेरी शुभकामनाएं उनको. ये देखो जो देश की जनता है ना वो एकदम निस्वार्थीपणाने आणि प्रामाणिकपणाने बघत असते. याच्यामध्ये जर का असे लोकशाहीचं वस्त्रहरण करणारी लोक पुढे येत असतील तर लोक मला नाही वाटत त्यांना खावे. कोणी भगतसिंग कोश्यारी आता देहरादूनला जाऊन त्याला मन आहे, त्यांचं म्हणणं आहे की उद्धव ठाकरे हे खूप सज्जन व्यक्ती आहे, संत आहे. अरे वो तो संत आहे. शकुनी मामा त्यांच्या कुंभमधून ते फसलेले होते असे त्यांचेच आमदार आम्हाला सांगत होते. जाऊ द्या, गेलेल्याबद्दल वाईट बोलू नये. ते आता त्यांच्या घरी गेले तर त्यांच्याबद्दल आता कशाला वाईट बोलू, त्यांना त्यांचं आयुष्य मजेत घालू द्या. चुनाव आयोग को बर्खास्त करने की बात कर रहे हैं, चुनाव आयोग को बर्खास्त करने की बात कर रहे हैं, तो चुनाव प्रदेश में कैसे होगा? विप पत्रवाद नहीं, चुनाव आयोग बर्खास्त करके ऐसे छोड़ देने के लिए मैं नहीं कह रहा हूँ. चुनाव आयोग के भी चुनाव होने चाहिए. जैसे एक न्यायवृंद की हमने बात की, जिस तरीके से सुप्रीम कोर्ट के जज नियुक्त किए जाते हैं उसी तरीके से कुछ एक यंत्रणा होनी चाहिए. मेरे मन की बात कुछ भी मैं करूं नहीं चलेगी, मेरी मर्जी नहीं चलेगी. सर आपको लेकर एक सवाल था हिंदी में भी कि जो 15 विधायक है और जो विप की जो बात है उसको लेकर कहीं तो शंका है, उसको एक लाने चाहते हैं. उनका दावा है कि विप लागू होगा. बिल्कुल नहीं होगा, बिल्कुल नहीं होगा, क्योंकि जब से विवाद शुरू हुआ तब चुनाव आयोग ने 2 गुट को मान्यता दी. 2 गुट को अलग अलग नाम दिए गए, अलग अलग चिन्ह दिए गए. और हालांकि जो मैं बात कह रहा हूं कि ऐसे आज तक कभी हुआ नहीं कि जो मूल चिन्ह और जो नाम रहता है वो किसी एक गुट को दिया नहीं गया. जब कांग्रेस में विवाद हुआ था इंदिरा जी के समय पर, उस वक्त भी दोनों गुट को अलग अलग नाम दिए गए थे, अलग अलग चिन्ह दिए गए थे. हमारी अपेक्षा यही थी कि जो चिन्ह हमें दिया है, उनको जो चिन्ह दिया है, जब तक सुप्रीम कोर्ट में फैसला नहीं होता है तब तक चुनाव आयोग अपना निर्णय ना सुनाए. लेकिन अब 2 गुट को उन्होंने मान्यता दी है. हमारा गुट अलग है, उनका अलग है. हमारा नाम और चिन्ह थोड़े दिन के लिए सेम है मानता हूं. हमने तो उसको चुनौती दी है, उनके पास रहेगा. इसका मतलब ये नहीं कि उनका व्हिप हम पे चलेगा. हम तो अलग, हम तो जहां थे वही है, घर के बाहर वो गए हैं, तो वो डिस्क्वालीफाई होने की संभावना अधिक है. कानून के अनुसार जो घटना संविधान में लिखा है उसके अनुसार वो डिस्क्वालीफाई होने की संभावना अधिक है. हमें कोई खतरा नहीं. हे त्यांच्या मनातले जो काही डाकूपणा आहे तो समोर आलेला आहे. कारण दगा त्यांनी दिलेला आहे, मी नाही. मला त्यांनी ढकललेलं आहे. 2014 युती मी नव्हती तोडली, 2014 युती त्यांनी तोडली होती. 2019 सुद्धा 2.5 वर्षाचं एक आमच्यात जो करार झाला, जी मी खुलेआम शपथ घेतली, माझ्या आई वडिलांची शपथ घेतली, त्यानुसार जर झालं असतं तर आज हे सन्मानाने झालं असतं. दगा त्यांनी दिलाय, मी नाही. आणि त्याच्यामुळे ते जे बोलले ज्यांना दगा दिले त्यांना धडा शिकवायचं, हे बरोबर आहे. ज्यांनी दगा दिले त्यांना लोक धडा शिकवतील. उसे लेकर के कहीं ना कहीं सवाल वो किसके पास रहेगा? शिवसेना शाखा मुंबई में हो या पूरे महाराष्ट्र में हो,
उसे लेकर के नहीं, पहले कल हमने जो चुनौती दी है इलेक्शन कमीशन के निर्णय पर, वो देखना महत्वपूर्ण रहेगा। और इसके ऊपर जैसे मैंने कहा कि चुनाव आयोग जो है वो सिर्फ और सिर्फ इलेक्शन सिंबल के लिए ही उनका अधिकार सीमित है, बाकी प्रॉपर्टी हो या फंड हो उसके ऊपर उनका अधिकार नहीं। अगर वो कोशिश करेंगे तो उनको केस की जाएगी चुनाव आयोग पर। एक मिनिटाचं राख। एक राजकीय विश्लेषण असं केलं जातं की 2019 मध्ये तुम्ही मोदी शहांशी राजकीय शत्रुत्व घेतलं, काँग्रेस एनसीपी बरोबर गेला, महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री झाला, याची मोठी राजकीय किंमत तुम्हाला मोजावी लागली। हे तुम्हाला वाटत असेल, पण कदाचित उद्याचा जो काय काळ आहे त्याच्यामध्ये यांचे चेहरे तर कळले, मुखवटे तर कळले। ज्यांना 25-30 वर्ष आम्ही आपलं म्हणून जपलं, अगदी मोदी आणि शहाना सुद्धा ज्या शिवसेना प्रमुखांनी वाचवलं, त्यांची नियत ती लोकांना कळावी, त्याच्यासाठी तरी घडलं असेल की हे काय आहे, खरं हिंदुत्व काय आहे हे लोकांना कळलं पाहिजे, म्हणूनच कदाचित या घटना घडल्या असतील। बीएमसी तो अभी है कहा, बीएमसी तो विसर्जित हुई है। और बीएमसी हो या विधानसभा हो, विधानसभा में ठीक है थोड़े दिन के लिए मान सकता हूं जब तक वो निकाल नहीं आता, लेकिन बीएमसी में आज कोई पार्षद है ही नहीं, तो किस आधार पर आप चुनाव के लिए पार्टी के लिए ऑफिस देंगे? संख्या पर दिए जाते हैं ना, संख्या पर दिए जाते हैं, तो आज पार्षद ही नहीं है, तो बीएमसी का ऑफिस क्यों दिया जाए उनको? अगर वो भी देंगे तो गुनाह होगा वो, क्योंकि क्या आधार क्या है इनके पास? भले वो कहते हैं कि आज ठीक है, मैं मानता हूं कि कुछ विधायक और हमारे सांसद उनके पास है, लेकिन आज के वो सांसद और विधायक है, कारपोरेटर्स कहाँ हैं? तो उनके बाथरूम के आसपास उनको जगह अगर देते हैं ठीक है, क्योंकि उनके पास पार्षद नहीं है, पार्षद ही नहीं है, इसलिए तो ऑफिस सील किए गए हैं, तो सील इनके लिए खोलेंगे वो। एक सवाल मेरे सवाल दो के बीच में, पहला सवाल ये है कि जो हुआ है हाल फिलहाल में चुनाव आयोग का, आप मानते हैं क्या इसको मान लिया जाए कि इमरजेंसी लग गई, आप 2024 के बाद या जो भी होगा, जो भी रिजल्ट आएगा तब आप मानेंगे कि इमरजेंसी के हालात है? पहला सवाल। देखो मुझे अभी पता नहीं, क्योंकि मैं पता नहीं बोल रहा हूँ किस बारे में बता रहा हूँ आपको, क्योंकि मैं अभी पिछले 1-2 घंटे से आपने देखा जब से आया हूँ यहीं पे हूँ, लेकिन मुझे खबर मिली है और आपके माध्यम से शायद दिखाई गई हो, तो आप कंफर्म करिए कि छत्तीसगढ़ में कुछ ईडी वगैरह की रेड हुई है, उनके मुख्यमंत्री के निवास स्थान पर भी हुई है। तो ये कौन सा प्रजातंत्र है? ये कौन सा प्रजातंत्र है? अच्छा, वैसे अगर देखा जाए तो यूएस में उनके प्रेसिडेंट के ऊपर भी रेड पड़ी थी, तो इतनी डेमोक्रेसी क्या आपको मंजूर है? अगर डेमोक्रेसी आप मानते हैं और इसमें डेमोक्रेसी का हिस्सा मानते हैं, तो फिर यूएस की डेमोक्रेसी आपको मंजूर है क्या? और नहीं है तो फिर इसको तानाशाही कहना चाहिए क्या? तो पिछले 3 दिनों में आप तमाम अपने कार्यकर्ताओं से मिले, पार्टी लीडरशिप में भी आपके साथ खड़े हुए हैं, चुनाव चिन्ह जाना, पार्टी का नाम जाना, गया नहीं है, चुराया है। एक सेंस आपने फील करने की कोशिश की होगी कि डैमेज क्या आपको एक लीडर के तौर पे डैमेज होता हुआ यहाँ पर चुनावों को ध्यान में रखकर या अपने जनता के बीच में जाने को लेकर एक हल्का सा एक डर, एक जहन में किसी भी तरह का कोई ख्याल इस तरह का आपको अभी तक देखने के लिए? डर तो जरूर हुआ, क्योंकि जिन लोगों को हमने अपना माना, मित्र तो ठीक है, वो मित्र तो थे ही नहीं, लेकिन हमने हमारे परिवार के लोगों को जैसे हम संभालते वैसे हमने संभालने की कोशिश की। उन्होंने अपनी जो कहते हैं कि राजनीति में मां शिवसेना, उसकी हत्या करे, उसका दर्द जरूर है। हत्यारा कोई और नहीं, वो हमारे घर का ही निकला, वही हमें दर्द है। और उसको उसी को सुपारी दी गई, उसका हमें दर्द। जर संवाद साधताना महाविकास आघाडी सोबत जाणार असेल तर आम्ही पुन्हा एकदा युवराज सुरूची भूमिका घेऊ। ठीक आहे, त्यांच्याशी बोलत नाही। या सगळ्या घटना घडत असताना राज्यातल्या शिवसैनिकांशी संवाद साधण्यासाठी काही दौरा किंवा काही जरूर तुमच्या माहितीसाठी सांगतो, मगाशी सगळे माझे राज्यातले पदाधिकारी आले होते आणि त्यांच्या समोर पहिले आमच्या ज्या काही टीम्स आहेत त्या टीम्स आता 25 तारखेपासून राज्यात पूर्ण गावोगावी जातील, शिवसैनिकांशी संवाद साधतील। माझ्या सुद्धा सभा आता पहिली 5 तारखेची सभा जाहीर होईल, त्याच्यानंतरची सभा जाहीर होतील आणि मी सुद्धा फिरणार आहे, राज्यामध्ये सभा घेणार आहे। आणि साहजिकच आहे, ज्या लोकांना हे पटलेलं नाहीये असे असंख्य लोक ज्यांचा शिवसेनेशी संबंध नाही
त्यांचे ते फोन करून सांगतायत. विशेष म्हणजे अमराठी लोक याच्यामध्ये आहेत, त्याच्यामध्ये काही मुस्लिम लोक आहेत, त्याच्यात काही ख्रिश्चन लोक आहेत. हे सगळे लोक आज जे काही घडतंय हे आम्हाला मान्य नाही आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत असं मला येऊन भेटून किंवा फोन वरती मेसेज करून सांगतात. तर त्या सगळ्यांना मी संपर्कात मी त्यांच्या आहे आणि प्रत्यक्ष सुद्धा बाहेर पडणार. सामान्य शिवसैनिकांच्या भावना दुखावल्यात, मात्र ते आक्रमक आहे, पण आपण कुठेतरी त्यांना थांबवत आहेत, त्यामुळे ते शांत आहेत असं देखील बोललं जात आहे. त्यांचा प्रयत्न हाच आहे की देशात अराजक आणायचा, शांततेने चाललेला हा जो काही देश आहे त्याच्यामध्ये एकमेकाला लढवत ठेवायचं आणि आपली पोळी भाजायची, हा ज्यांचा प्रयत्न आहे तो प्रयत्न मला साध्य होऊ द्यायचा नाही. मला आता लोकांना हेच विचारायचं की जी शिवसेना आणि तुम्ही जे म्हणाला ठाकरे, आता त्यांनी बाळासाहेबांच्या नावाने चेहरा वापरतायत, तो काढण्याची हिंमत दाखवावी आणि स्वतःच्या वडिलांचं किंवा स्वतःच्या नावाने शिवसेना चालून दाखवावी. त्यांनी ठाकरे नाव काढावं. या शिवसेना घेताय ना, तुमचं स्वतःचं नाव तिकडे पक्षप्रमुख म्हणून किंवा शिवसेना प्रमुख म्हणून लावा किंवा तुमच्या वडिलांचं नाव लावा आणि शिवसेना चालवा. माझं आव्हान आहे त्यांना. माझ्या वडिलांचं नाव चोरण्यापेक्षा स्वतःच्या वडिलांचं नाव लावा, स्वतःचा चेहरा लावा आणि लोकांच्या समोर या. लोक काय विचारतात बघा. खरं म्हणजे शिवसेना कोणाची हे दसऱ्याच्या दिवशीच जाहीर झालं होतं. ज्या पद्धतीने शिवतीर्थावरती शिवसेनेचा मेळावा झाला आणि जो विकतचा मेळावा तिकडे झाला ज्याचा हिशोब अजून येणं बाकी आहे बीकेसीला, तिथून लोक कशी उठून गेली, त्याच्यानंतर तुम्हीच दाखवताय त्यांच्या सभा कशा रिकाम्या खुर्च्या पडतायत, लोक कशी उठून जात आहेत. तर हे पुरेच आहे, बोलकं चित्र आहे. शाखा म्हणजे ऐका एक मिनिट ती एक कुठल्या तरी यांची विकासकाची जाहिरात होती. घर म्हणजे केवळ 4 भिंती नाही, तसंच आहे ते. केवळ मुंबई नाही, महाराष्ट्र नाही तर संपूर्ण देश वाचवायचा. आगामी काळामध्ये नाही, मला म्हणजे मी सगळ्यांना आपल्याला म्हणून म्हटलं की मला म्हणजे प्रत्येक नागरिकाने हा विचार केला पाहिजे की मला आता देश वाचवायचा आहे. भविष्यामध्ये ठीक आहे ना, भविष्य बघणाऱ्यातलं मी नाहीये. मी जे आहे वर्तमान त्याच्याप्रमाणे चालतो, वर्तमानपत्र चालवतो, त्याच्यामुळे भविष्यपत्र नाही चालवत होतो. चला, मला वाटतं धन्यवाद सगळ्यांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.